एक वाटी घरगुती शेवया आणि एक वाटी रवा घेऊन आपण आज बनवणार आहोत खूपच हेल्दी टेस्टी आणि झटपट बनणारा नाश्ता। चला तर मग त्यासाठी आपण रेसिपी पाहूयात। तर पॅन गरम झाल्यानंतर आपल्याला एक वाटी शेवया 3 ते 4 मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत। घरगुती शेवया नसेल तर तुम्ही विकत पण आणू शकता। तुम्ही बघू शकता शेवयाचा कलर मस्त ब्राउन झालेला आहे। आता आपल्याला काढून घ्यायचं आहे। इकडे आपण एक वाटी रवा घेतलेला आहे तो पण आपल्याला व्यवस्थित 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाही आहे। आता रवा भाजलेला आहे, आता एका बोलमध्ये आपण ते काढून घेतले आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ, 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून, 1 कांदा असा बारीक कट करून ॲड करायचा आहे। आणि मी इकडे भोपळा असा खिसून घेतलेला आहे, तुम्ही कुठलेही आवडीच्या भाज्या घेऊ शकता। 1 चमचा गरम मसाला, 2 ते 3 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर, आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। 1 चमचा लिंबाचा रस, नसेल तर स्किप करू शकता। 3 चमचे दही घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे। आणि आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याला मिक्स करायचं आहे। अजून थोडंसं पाणी घेतलेलं आहे, 2 चमचे, मिक्स करूयात व्यवस्थित। यामध्ये मी 1 चमचा गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे, त्यामुळे बाइंडिंग छान येईल। आणि अजून थोडंसं मी 2 चमचा पाणी ॲड केलेलं आहे। टोटल आपल्याला 1/2 कप पाणी लागलेलं आहे। आता हे 10 मिनिट बाजूला ठेवूयात। पॅन गरम करून त्यामध्ये आपल्याला या चमच्याने 2 चमचे तेल ॲड करायचे आहे। आणि इकडे असं आपल्याला भाजलेल्या शेवया टाकायच्या आहेत। आणि एक आपल्याला मिश्रणाचा बॉल काढून घेऊन हा व्यवस्थित आपण जी आलू टिक्की असते ना त्या साईजचा थापून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने थापून घ्यायचा आहे दोन्ही साईडनी। तर मस्त छान गोल कलर गोल आकार द्यायचा आहे। आणि यावरती आपल्याला भाजलेल्या शेवया टाकून द्यायचे आहेत। हेही आपल्याला 2 ते 3 मिनिट दोन्ही साईडनी खरपूस भाजून घ्यायचं आहे। त्याचा रंग छान असा खरपूस ब्राऊन झाला पाहिजे। आणि व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे। छान भाजलेला आहे। अशाच पद्धतीने बाकीच्या पण तुम्ही म्हणू शकता टिक्की वगैरे। आणि असंच आपला हा हेल्दी क्विक नाश्ता तयार झालेला आहे। घरी नक्की ट्राय करा आणि रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।